मित्रांनो नमस्कार, सफर महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप सारे हार्दिक स्वागत आहे। आता मी बघा, अरे बाप, मित्रांनो नमस्कार, सफर महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप सारे हार्दिक स्वागत आहे। सूर्य मावळतीकडे आला आहे। मी जरा थोडासा जंगलामध्ये गेलतो तर काही वनस्पती तुम्हाला दाखवतो। हे बघा, ही काटरिंगणी आहे, ही अत्यंत औषधी अशी असते। आता ही कोणीतरी काढून टाकली, याची मूळसुद्धा औषधी असते। तर ही काटरिंगणी खोकल्याच्या विकारामध्ये याचा चांगला वापर करता येतो, काटरिंगणीचा। आणि हे तुम्हाला दाखवते बघा, ही बांबरूट नीट पाहून घ्या। जर आपल्याला चालता चालता लागलं, रक्त आलं, ठिसकळलं तर काय करायचं ते तुम्हाला सांगतो। हे बघा, जाता जाता आपल्याला हे बघा असा रस निघाला। हा रस आपण, हा बघा, हा रस आपण जर जखम असेल, जखम भरत नसेल, पायाला भेगा असतील त्याच्यावरती आपण वापरू शकतो। आता पुढे चाललो आहे मी, जसं जाईल तसं तुम्हाला बऱ्याच गोष्टी दाखवतो। आणि एका ठिकाणचं एक मस्तपैकी एक फूल दाखवतो, उत्कृष्ट असं फूल, त्या किंशुक असे म्हणतात, किंशुक असे म्हणतात। म्हणजेच पपटाची जशी टोच असते तशा पद्धतीची टोच आहे ती। अरे बापरे, जरा सावकाश खाली बघून जायला लागते। हां, कुत्री बित्री फिरतात बघा इकडं तिकडं। हे बघा, तुम्हाला मगाशी जे काही बांबरूट सांगितलं तुम्हाला झाडच दाखवतो, वृक्ष दाखव, हे बघा शुभ दाखवतो त्याचं। हे बघा, हे बांबरूट कोकणामध्ये पोपटी पार्टी ही प्रसिद्ध पार्टी आहे। तर त्या पार्टीसाठी या बांबरूटच्या पानांचा छान पद्धतीने वापर हा केला जातो। बांबरूटची पानं बघा, तर त्याला उग्रासा वास येतो। या ठिकाणी घोडा बांधलेला दिसतोय, कारण हे काय घोड्याची लीद आहे। ही सुद्धा खूप औषधी आहे, घोड्याची लीद। तुम्हाला कळी तर त्याविषयी सविस्तर माहिती सांगेल। हे पहा, मस्तपैकी फुलं ही आहेत, पळसाची फुलं, लाल पळसाची फुलं। याचा वापर अत्यंत पद्धतीने, हे बघा, जशी काय पोपटाची टोच टोच बघा, पोपटाची चोच एकदम सुंदर असं दिसतंय का नाही बघा। हे पहा, मुतखडा असेल तर मुतखडा यावरती अत्यंत छान असं काम करत असतं। आणि तुम्हाला रंगपंचमीला जर नैसर्गिक रंग करायचा असेल तर याची फुलं ही पाण्यात टाकली की मस्त छानसा असा रंग तयार होतो। हे पहा, पळसाची फुलं। आता ही पळसाची फुलं मी घेऊन चाललो आहे, पळसाची फुलं हे बघा, छान पळसाची फुलं आहेत। पळसाची पानं त्याच्या पत्रावर या खूप उपयोगाच्या असतात। त्यात जर तुम्ही जेवण केलं तर तुम्हाला एक सुख समाधान वाटेल, कारण पत्रावळीमध्ये पळसाच्या पानाच्या पत्रावळी जेवण हे एकदम रुचीदायक असं असतं। तर पत्रावळी कशी तयार करायची याविषयी जर काही इथे तुम्हाला सांगेल, कोकणातील बरीच लोक पत्रावळी तयार करतात आणि त्याचा आनंद घेत असतात पळसाच्या पानाच्या पत्रावळीचा। तर मित्रांनो, मला जसा जसा वेळ मिळेल तसा तसा जंगलामध्ये मी जात असतो आणि बऱ्याच औषधी वनस्पती गोळा करत असतो। तर तुम्हाला पळसाची पानं या झाडाला बरीचशी फुलं होती। हे बघा, पळसाला पाने तीन अशी जी काही म्हण आहे ती म्हण योग्य आहे। हे बघा, पळसाला पाने तीन याची पत्रावळी जेवण केलं चांगलं असतं। अजून तुम्हाला याचा उपयोग सांगतो, याची पानं सुकल्यानंतर जाळून त्याची राख जर तुम्ही दुधातून लावताय तर गचकर्णावरती चांगला फायदा होऊन जातो। असं हे झाड पळसाचं बघा मित्रांनो, अशा वेगवेगळ्या प्रकारचे मी ज्यावेळेला जंगलामध्ये जात असतो त्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला सांगत असतो। व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा। हे बघा, हे पेरकूट आहे, या पेरकुटासुद्धा औषधी उपयोग आहे। तुम्हाला सूर्यास्त दाखवतो, हे बघा, मावळतीचा सूर्य आहे। तर या सूर्य बघा, एकदम छान असं दिसतंय फूल,
पळसाचं फूल सुंदर असं दिसते बघा. सूर्य सूर्य खाली आणि पळसाचं फूल वरती एकदम सुंदर दिसतं एकदम. तर अशा प्रकारचं विलोभनीय दृश्य मी तुम्हाला दाखवत असतो, तर त्याचा तुम्ही सर्वांनी आनंद घ्या. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तुम्हाला अजून एक दाखवतो चित्र, हे बघा एकदम सुंदर दिसते का नाही, पळसाच्या फुलाच्या खाली एकदम सुंदर, एक प्रकारची फोटोग्राफीच म्हणा ना. तर अशा प्रकारच्या गोष्टी मी तुमच्या सर्वांसमोर सांगत असतो, तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ देत जा, कारण असे विलोभनीय दृश्य हे कुठे, हे बा मस्त दिसते. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बऱ्याच जणांपर्यंत शेअर करत जा. मित्रांनो, भेटूया पुढच्या वेळच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.